करुणा न्यूज, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ। सेवानिवृत्त सैनिक दीपक शेंडगे यांचा सरडे ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार। लष्करातून निवृत्त होऊन गावी परतलेल्या बहुतांश सैनिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, म्हणून आज आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सरडे गावातील आजी माजी सैनिकांचा मोठ्या आनंदामध्ये सत्कार करण्यात आला। फलटण तालुक्यातील सरडे येथे दीपक शेंडगे हे आज सेवानिवृत्त होऊन गावात आलेल्या जवानांचे जंगी स्वागत करण्यात आले। फलटण तालुक्यातील सरडे गावचे जवान दीपक शेंडगे यांना हा अनोखा अनुभव आला। लष्करातील सेवा पूर्ण करून ते गावात परतले आहेत। गावाच्या या सुपुत्राचे सरडे ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले। त्यांचे स्वागत करण्यात आले आहे। या स्वागताने शेंडगे हेही भारावून गेले। सेवानिवृत्त सैनिक संदीप सहदेव शेंडगे, माजी सैनिक शंकर महादेव भोसले, माजी सैनिक बाळासाहेब किसन सोनवलकर, माजी सैनिक संदीपान एकनाथ बेलदार, माजी सैनिक हनुमंत संपत पिसाळ, माजी सैनिक बंदे नवाज हुसेन शेख, सैनिक मारुती बापूराव खांडेकर, सैनिक शौबीर सैपान शेख, सैनिक प्रवीण रमेश जाधव, सैनिक शुभम चंद्रकांत भोईटे यांचा जाहीर सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला। यावेळी उपस्थित सुखदेव बेलदार, दत्ता भोसले, मारुती चव्हाण, विशाल मोरे, आप्पा वाघमोडे, आबा खांडेकर, गजानन शेंडगे सह सरडे गावातील युवा तरुण सह ग्रामस्थ उपस्थित होते। यावेळी संदीप शेंडगे बोलताना म्हणाले की मायभूमीची सेवा करून परतलो आहे। नोकरीमधून सेवानिवृत्त झालो असलो तरी देशसेवा ही शेवटच्या श्वासापर्यंत सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया शेंडगे यांनी व्यक्त केली आहे। विशेष प्रतिनिधी सचिन मोरे, फलटण। धनकरुणा न्यूज, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ।